श्री दुर्गा सप्तशती अध्याय 6. दूताने रागाने जाऊन राजास सर्व कथानक सांगितले. क्षणातच दैत्यराजाने धूम्रलोचनाला सैन्यासह पाठवले. तो देवीला म्हणाला, बरे बोलाने राजाकडे चल, नाहीतर केसांना धरून फरफटत घेऊन जाईल. अंबिकेने क्षणातच फुंकरीने त्याची राख केली, सैन्याचा नाश केला. सिंहानेही अनेक दैत्य मारले. हे वृत्त दैत्यराजाला कळताच त्याने महाक्रोधे चंडमुंड दैत्याला आज्ञा केली, देवीला व सिंहाला सत्वर घेऊन या. ध्यान. नागासनी नागमणी तेजे नयन मनोहर देवता, महान तेजस्वी सूर्यासम कुसुमाकार देहलता, प्रखर निश्चयी त्रिनेत्री सर्वज्ञेश्वर विष्णू अंकिते, चंद्रमुकुटी गौरी शतशः नमस्कार पद्मावती. ओम ऋषी म्हणे, दूत असह्ये आता देवी निरूपाने धन्यांना सांगितला जाऊनी रागाने. एकोणी दैत्यराजा संतापे झाला वेडा, क्रोधे म्हणाला वीर धूम्रलोचनाला. सिंहासह जाऊनी देवीला जबरदस्तीने बांधोनी, अथवा केसांना धरूनी माझे समोर आणावी. ठार करूनी तिचे रक्षणार्थी सर्व देवदेवता, कोणतेही स्थितीत तिला आणा ओढीत. ओम ऋषी म्हणे, दैत्यराज आज्ञे राक्षसवीर धूम्रलोचन 60,000 सेनेसह सत्वर निघाला हिमालय वन. तो नम्रते म्हणाला, रमणीय हिमालयी देवीला, हे स्त्रिये, तू बरे बोले शुंभ निशुंभाकडे सत्वर चल. तू माझे स्वामीकडे आली नाहीस शांततेत, तर लढण्यास सज्ज होसी तरी नेईल ओढीत. ओम देवी म्हणे, हे शक्तिशाली राक्षसवीरा, दैत्यराजाने पाठविला तुला, तू जबरदस्तीने मला नेता मी काय करणार अबला. ओम ऋषी म्हणे, हे ते क्षणी धूम्रलोचन आला पकडण्या देवीला. क्षणात फुंकरीने राख करूनी नाश केला. त्रिशूळे महाक्रोधे बाणे महाशक्ती परशुने करुणी संहार. क्षणात भोकसले असुरसेना. देवी वाहन सिंह क्रोधे असुरा लढू लागलासे. तया गर्जने सर्व पृथ्वी भैरो भीतसे. सिंहाने पंजाने मारोन चावूनी केले ठार, जबड्याने फटकारोनी दाढेने रगडोनी केले बेजार. हातमस्तके तोडोनी फाडली पोटे नखांनी, केले रक्त प्राशन क्रोधे हत्या करोनी. रणी छिन्न विछिन्न सैन्य पकडले विवळत, क्रोधी सिंह होता मांस खात रक्त पीत. मनसोक्त. उन्मत्त सिंहाने उडविला धुवा राक्षस सेनेचा. सिंहाने सेनेचा देवीने धूम्रलोचना करिता संहार. क्रोधे शुंभाने ओठ लागते थरथरू, आवेशे चंडमुंडा केली आज्ञा सत्वर. हे वीरांनो, प्रचंड सेनेसह देवीचे करा परिपात्य. देवसेना नायनाट करूनी देवीस आणा जिंकोणी. आणा माझे समोर तिला पकडोनी बांधोनी, ती जिवंत न मिळता तिचे व सिंहाचे यावे प्रेत घेऊनी. अशी तुम्हा असे सत्वर माझी आज्ञा.